अमरावती जिला के सांसद आनंदराव अड़सुल के जन्मदिन पर विकलांगों को मोपेड बांटी गई और कई कर्मचारियों का जीवन बीमा करवाया गया। इस अवसर पर अमरावती शहर स्थित सांस्कृतिक भवन में कई राजनीतिक दिग्गज भी नजर आए। केंद्रीय मंत्री अनंत गीते ने कहा कि मैं सांसद आनंदराव अड़सुल को शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे की ओर से शुभकामनाएं देता हूं। अमरावती की जनता ने उन्हें दो बार सांसद चुनकर सेवा का अवसर दिया, तीसरी बार उन्हें यहां से सांसद बनाए और वे मंत्री बनकर अपनी जिम्मेदारी और अच्छी तरह से निभाएं, ऐसी शुभकामनाएं भरे बोल केंद्रीय मंत्री अनंत गीते ने कहे। सहकारी आनंदराव अड़सुल नागरी सत्कार होता है एक सहकारी एका शिवसैनिका सत्कार होतो है दुसरा शिवसैनिक आज या व्यासपीठा उपस्थित अमरावती शिवसैनिका आनंदराव स्वीकार आनंदराव एकदा नवे दोनदा नवे दोनदा तो झाले पण तिसऱ्यांदा सुद्धा खासदार होते हा विश्वास या व्यासपीठा कधी सत्तेची लालसा केली नाही किंबहुना जाहीरपणे त्यांनी हे सांगितलंय की सत्ता ही काही शिवसेनेचा ऑक्सिजन नाही सत्तेशिवाय सुद्धा शिवसेना जगू शकते हे सांगण्याचं धारिष्ट्य फक्त शिवसेनाकडून पाळतात। राजस्व मंत्री राठौड़ ने जन्मदिन शुभकामनाएं देने के साथ ही कहा कि अड़सुल दलित व गरीबों के लिए हमेशा काम करते हैं, राजनीति की बजाय सामाजिक कार्य में रुचि रखते हैं, लोक नेता व सेवक उनके जैसा ही होना चाहिए, सांसद में अभ्यासपूर्ण भाषण करते हैं, हम सब भाग्यशाली हैं कि उनके जैसा नेता हमारे साथ है। शकुंतला ब्रॉडगेज का प्रश्न उन्होंने हल किया, विकास के लिए वो हमेशा कार्यरत रहते हैं। सन्माननीय आनंदरावजी अडसूळ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहोत। मी सुद्धा सर्वप्रथम माननीय साहेबांना उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो अशा पद्धतीचं जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो। अनुन बंधून आज खऱ्या अर्थानं लोकनेता लोकसेवक कसा असावा तर हे सर्व जर पाहिलं तर माननीय अडसूळ साहेबांकडे या ठिकाणी पाहिल्यानंतर असा लोकनेता असा लोकसेवक असला पाहिजे हे आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्याला वाटते। सत्ता असो नसो खऱ्या अर्थानं माननीय अडसूळ साहेबांना आम्ही पाहिलं की सातत्यानं ते काम मग ते युनियनचं काम असेल मतदारसंघाचं काम असेल त्यांच्याकडे आलेल्या प्रत्येक माणसाचं काम असेल हे काम करत राहणं हे माननीय अडसूळ साहेबांकडे पाहताना खऱ्या अर्थानं आम्हाला दिसते। निष्ठा असेल तत्व असेल स्वाभिमान असेल हे सर्व गुण खऱ्या अर्थानं माननीय अडसूळ साहेबांकडून या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे। इस अवसर पर खुद आनंदराव अड़सुल ने भी शहर की जनता को धन्यवाद कहा और कहा कि मुझे जनता ने मंदिर जैसे संसद में बैठने का अवसर दिया, उनके विश्वास की कसौटी पर सदा खरा उतरने का प्रयास करता हूं। लोकतंत्र में मतभेद हो सकते हैं मगर मनभेद नहीं चाहिए। मैं मुरत सतारा का हूं मगर लोगों ने 5 बार मुझे चुनकर दिया, लोगों की उम्मीद और अपेक्षा मुझसे जुड़ी हुई है। मैंने कभी भी काम करते वक्त जाति पाति व पंथ का विचार नहीं किया। मॉडल रेलवे स्टेशन राष्ट्रपति प्रतिभा पाटिल के कार्यकाल में किया, पासपोर्ट ऑफिस के लिए विदेश मंत्री सुषमा स्वराज से मिला। इंसानियत के साथ इंसान को रहना चाहिए, विकास के लिए सभी को मिलजुल कर काम करना चाहिए। आज या ठिकाणी अभिष्ट चिंतन आणि सत्कार सोहळा साजरा होतो, त्या सगळ्या सोहळ्यामधला माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा भाग सुनील खराटे आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं। तोला मुलाचा असा प्रमुख पाहुणा आपल्याला हवा आहे ही भावना सगळ्यांच्या मनामध्ये आहे। सातत्य आपण शिकलो ऐकलो अनुभव कठीण समय कठीण समय येता कोण काम असेल आणि जो येतो तो खरा मित्र असतो आणि लोकप्रतिनिधी एक समजून घेतलं पाहिजे। मी अनुभवातून शिकलोय ते सांगतोय, कुणाला तत्वज्ञान शिकवण्याचा प्रयत्न नाही करत। आम्ही हे समजून घेतलं पाहिजे की या लोकांनी मला खाणं।
इसके साथ ही एनसीपी के वरिष्ठ नेता संजय खोड़के ने संबोधन में कहा कि संसद में जो जनता के प्रश्न रखता है उसका काम होता है। अमरावती जिले के सांसद के रूप में उनका सम्मान होना चाहिए। आगामी चुनाव में वह जरूर जीतेंगे। उनकी कार्यशैली प्रभावी है और उन्हें जरा भी अहंकार नहीं है। सिद्धांत के साथ वो विकास के लिए सदैव संघर्ष करते हैं। वक्ते तो बोलती, परंतु मागच्या वेळेस सुद्धा मी बोललो होतो की कर्मठ कार्यकर्ता पक्षाचा ज्याला आपण 100% गुण देऊ शकतो आणि त्या रूपात आपण अडसूळ साहेबांना पाहू शकतो। सामाजिक जीवनामध्ये आपण वावरत असताना आपले लोकप्रतिनिधी, आपल्या लोकप्रतिनिधींचा सन्मान आपण, कारण की ते निवडून आलेले आहे, ते आपल्या जिल्ह्याचे खासदार आहे, आपल्या जिल्ह्याचा खासदाराचा सन्मान आपण कोणत्याही पक्षाचा जरी व्यक्ती असल तर त्यांना तो सन्मान केला पाहिजे, आमदाराचा सन्मान केला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे। त्या निमित्तानं मी अडसूळ साहेबांना शुभेच्छा देतो, अभिषेकचिंतन शिकतो आणि शुभेच्छा सुद्धा देतो। पुढचा जो काळ आहे तो संघर्षाचा काळ सर्वांच्यासाठी आहे, त्या संघर्षामध्ये ते 100% आपल्या कर्तृत्वातून विजय होतील असं मला वाटते। आपण सगळ्यांना त्यांना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि धन्यवाद। विधायक यशोमती ठाकुर ने कहा कि हम आपके लिए कहीं भी आएंगे, आप हमारी पार्टी में या मैं आपकी पार्टी में होनी चाहिए थी। राजनीतिक, सामाजिक व ऐतिहासिक जिले में सांसद अड़सुल ने सपुत्र की तरह काम किया है। सकाळ पासून निघालो आहे, आंदोलन होतं, ऊन अंगावर घेतलेलं आहे आणि संध्याकाळ झाली कशी हे पता लागलेला नाही, पण साहेब आपला सन्मान आहे आणि तुमच्यासाठी आम्ही कोणत्याही कोपऱ्यातून पोहोचून जातो। नेहमीप्रमाणे ह्याही वर्षी तेच म्हणते की एक तर तुम्ही माझ्या पक्षात पाहिजे होतात, नाही तर मी तरी तुमच्या पक्षात पाहिजे होते। म्हणजे मग तो विषय राहिला नसता, म्हणजे आता खरं बोलावं की खोटं बोलावं, पण खरंच बोलावं। संजू दादा पण बोलले की माझा निर्णय तुमच्या कामी पडला आणि इथे बसलेला जो प्रत्येक निर्णय, प्रत्येकाचा निर्णय तुमच्या कामी पडतो ही वास्तविकता आहे। सर्वात प्रथम आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते। या ठिकाणी आप जियो हजारो साल और जो भी आपके मन में है वो हमेशा ही पूरा हुआ है और इसके बाद भी होगा। जसं मी म्हटलं की डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी जो दर्जा राजकारणाचा ठेवला त्या दर्जानेच तुम्ही या ठिकाणी राजकारण केलंय आणि पुढेही करा अशी अपेक्षा ठेवते। विधायक बच्चू कड़ू ने कहा कि मैं मूलत शिवसैनिक हूँ। सांसद अड़सुल जब संपर्क प्रमुख थे तब उन्होंने मुझे कर्मयोगी कहा था। सांसद अड़सुल ने एक अपना विशेष प्रभाव बनाया है, उनका राजनीति में रोल कभी नहीं बदला। यह अंदर की बात है, यह हम आपके साथ हैं। अच्छे दिन कब आएंगे इसका तो पता नहीं, मगर आप सांसद के रूप में काम करते रहेंगे तो अमरावती जिले के अच्छे दिन जरूर आएंगे। शिवसेनेकामध्ये आणि अडसूळ साहेबांच्या मधात उभं राहत आलं। आज नारा देत देत बच्चूचा बच्चू कडू झाला, आमदार झाला आणि पुन्हा ते दिवस आठवायला लागले। खरं तर गेल्या 25 वर्ष अगोदर याच नाऱ्यानं आम्ही अख्खा अमरावती जिल्हा दणदणीत होतो। मागचे दिवस आपल्या सगळ्यांचे चेहरे पाण्यावर पुन्हा आठवले। आमच्या जाणे पाटील असणार, जगदीशराव असणार, संजय भाऊ सुद्धा आहे, तुम्ही त्या जिल्ह्याचे होते तरी तुम्ही आमच्यासाठी नेते होते। आणि अडसूळ साहेब तर मला वाटतं माझ्या आयुष्यात सगळ्यात अगोदर जर कोणी पहिली पदवी दिली असेल कर्मयोगी म्हणून, कोणत्या नेत्यानं जर पहिल्यांदा कोणी पाठीवर हात थोपावला असेल तर ते आनंदरावजी अडसूळ होते। हे सांगतो मी हमेशा, म्हणजे किती काही इथून कुठे काही वर्ष झाले तरी हे मात्र शब्द आमच्या तोंडातून कधीच थांबणार नाही। समारोह के दौरान अमरावती चेंबर ऑफ कॉमर्स एंड इंडस्ट्रीज के अध्यक्ष विनोद कलंतरी व सचिव सुरेंद्र देशमुख ने सांसद अड़सुल का सत्कार कर जन्मदिन की बधाइयां दी। इस अवसर पर राजेश दारोकर, अधि आर बी अटल, वासुदेव औसरे, दीपक लोखंडे, सुषमा जैन, सागर जैन, अर्चना धामड़े,
प्रवीण हरमकर, अविनाश मार्डीकर, संजय शोटे, अतुल चौहान, पप्पू मुड़ोत, योगेश साबले, राहुल वांखेड़े, रेखा खारोड़े, किशोर पवार, प्रकाश टेटू, उमेश वाट, सुनील भालेराव, गुरु हिंगमरे, किशोर शेलके, विजय खंडारे, नंदू सावरकर, अर्चना इंगोले, कांचन ठाकुर, दिनेश साबले, सागर ढोक, रामेश्वर अभ्यंकर, हरिभाऊ मोहोड़, श्रद्धा गहलोत, चेतन जैन, रामा सोलंकी सहित अनेक शिव सैनिक व पदाधिकारी उपस्थित थे। ब्यूरो रिपोर्ट, VCN न्यूज़।